प्रतिनिधी आमच्यापर्यंत जरूर पोहोचवण्याचा आपण प्रयत्न करायचा आहे. पहिला शेड्यू पडण्याच्या आतमध्ये आपला 12वा प्रतिनिधी आमच्यापर्यंत पोहोचवायचा आहे. सलामीची जोडपुली मैदानात आली आहे. एका बाजूला गुड्डू आणि त्याला साथ देतो आहे तो म्हणजे अक्षय. हा फलंदाज पाहायला मिळेल. अक्षय प्रथम स्ट्राईक एंडवरती पाहायला मिळेल. गोलंदाजच्या मार्कवरती गोलंदाज जरूर. स्वतः कर्णधार अर्थातच अनुज घरत कॅप्टन लिडिंग फ्रॉम द फ्रंट पाहायला मिळतोय. पहिल्या मॅचमध्ये डबल त्यांनी दोन फलंदाज बाद केले. फलंदाजी करताना 6 चेंडूंवरती 6 षटकार लगावत 8 चेंडूंवरती तब्बल 42 धावा कुठल्या असा अनुज घरत आलाय गोलंदाजच्या मार्कवरती. गेम ऑन. पंचांचा ग्रीन सिग्नल. ज्यावेळचा पहिला चेंडू सुरेख पाहायला मिळाला तिथे मात्र क्षेत्ररक्षक तैनात आहे. सुंदर क्षेत्ररक्षण पाहायला मिळाला. एक तर कम्प्लीट झाली आहे. बघता बघता 2 धावा देखील सहजरित्या पूर्ण केल्या जात आहेत. श्री गणेश ओपन झाला आहे. प्रथम फलंदाजी करताना तक्ष अँड मितांश. तक्ष अँड मित ब्लास्टर या टीमच्या धावसंख्या. यावेळचा षडम पूल चेंडू पाहायला मिळाला गेला. पूल सक्सेसफुल झाला नाही आहे. यावेळी दुसरा चेंडू निर्धाव आला आहे. 2 चेंडू मैदानावरतून संपुष्टात आलेत आणि त्या फलकावरती धावा या 2 पाहायला मिळत आहेत. जर का या मॅचमध्ये बघायला गेला तर गुड्डू नावाचं वादळ जर का मैदानावरती गुंगावला तर इथे मात्र समोरच्या टीमला जरूर घाम फुटला जाईल. पाहूयात तिसरा चेंडू. यावेळी मोठा फटका सजवला आहे. तिथे मात्र क्षेत्ररक्षक कोणी नाही आहे. चेंडू जाईल. 1 बाउ सीमा पार. हा येईल चौकार. कमॉन डीजे मास्टर. यावेळच्या चेंडूवरती सुंदर फटका लगावला गेला. कार्पेटच्या आधारे चेंडूला खेळून काढला आणि त्या चेंडूवरती आली एकेरी धाव. शेवटचे 2 चेंडू असतील धावफलकावरती. धावसंख्या जर का बघायला गेल्या तर 7 ही धावसंख्या पाहायला मिळते आहे. सात धावसंख्या धावफलकावरती पाहायला मिळत आहे. 4 चेंडूंचा खेल मैदानावरून संपुष्टात आलाय. आता मात्र पुन्हा एकदा गोलंदाज अनुज घरत सज्ज होईल. स्ट्राईक अँड वरती जरूर फलंदाज. गुड्डू पाहायला मिळतोय. यावेळेस इथे मात्र आडव्या बॅटनं चेंडूला खेळून काढलाय. चेंडू चाललाय सीमा पार. हा आलाय चौकार. आता मात्र पहिल्या चेंडूवरती गुड्डू यानं आपले इरादे स्पष्ट केलेत. आलाय पहिल्या चेंडूवरती गुड्डूच्या बॅटमधून चौकार. शेवटचा चेंडू या षटकातील. यावेळचा चेंडू. आता मात्र पंचांचा इशारा आलाय. इट्स अ नो बॉल. आता मात्र चेंडू चाललाय जमिनीला गुदगुल्या करत 4 धावेंसाठी. हा आलाय चौकार. कमांड डीजे मास्टर. थँक्यू सो मच. जाऊयात पुन्हा एकदा मैदानावरती जिथे मात्र आलाय नो बॉल आणि नो बॉल वरती धाव आला चौकार. चौकारानं धावफलक. तब्बल 16 वरती जाऊन पोहोचला. या चेंडूवरती प्रहिटचा चेंडू होता. तिथे मात्र गुड्डू नावाचं वादळ आता मात्र मैदानावरती गुंगावावा लागलाय. सलगचा 3रा हा आलाय चौकार. चौकारानं धावफलकावरती धावा. पहिल्या षटकाचा खेल अर्थातच अनुज घरत याचा
पहिल्या षटकाचा खेळ संपला आहे आणि धावफलकावरती धावा लागल्यात त्या म्हणजे तब्बल 20 धावा. ते मात्र पहिल्या षटकाचा खेळ संपलाय, धावफलकावरती धावसंख्या 20 पाहायला मिळत आहेत. एका बाजूला टीम पाहायला मिळते आहे ती म्हणजे आराध्य 11 गणेश कृपा आणि त्यांच्या विरुद्धामध्ये टक्स अँड मीट ब्लास्टर ही टीम पाहायला मिळते आहे. इथे मात्र पहिल्या षटकाचा खेळ संपलाय, धावफलकावरती धावा या 20 लागल्या गेल्या आहेत. इथे मात्र गुड्डू नावाचं वादळ मैदानावरती जरूर पाहायला मिळतो आहे. दुसऱ्या षटकासाठी गोलंदाजाला प्रचारित केलं गेलंय, तो म्हणजे गोलंदाज ओमकार पाहायला मिळेल. यावेळेस पहिल्या चेंडूवरती फटका सजवला आहे, चेंडू थांबणार नाही आहे, चेंडू जाईल गोलीच्या वेगानं, 4 धावांसाठी 1 बाउन्स सीमा पार. हा आलाय दणदणीत खणखणीत चौकार. पहिल्या चेंडूवरती मोठा फटका सजवला आहे, आलाय 4 धावांसाठी चौकार. दुसरा चेंडू गोलंदाज ओमकार याचा. यावेळच्या चेंडूवरती फटका फसला आहे, चेंडूकाली क्षेत्ररक्षक धावतो आहे. यावेळी थोडीशी आउटफील खराब पाहायला मिळाली आणि त्या चेंडूवरती इथे मात्र आली एकेरी धाव. आता मात्र या चेंडूवरती एक धावसंख्या आली आहे, एका धावेनं धावफलक 25 या धावफलकावरती जाऊन पोहोचला आहे. आता मात्र पुन्हा एकदा स्ट्राईक एंडवरती पाहायला मिळेल, तो म्हणजे जरूर सकाळच्या 17 मध्ये पाहायला गेलात तर म्हटले की गुड्डू हा फलंदाज आमचा शेवा गावाचा वाघ आहे आणि तोच वाघ आता मात्र स्ट्राईक एंडवरती पाहायला मिळेल. डबल जच्या बॅटमधून 3 चेंडूंवरती 3 चौकार पाहायला मिळालेत. पाहूयात त्याचा खेळ इथे मात्र कशा प्रकारे केला जाईल. यावेळेस फटका बसला आहे, जेलखाली क्षेत्ररक्षक येतो आहे आणि इथे मात्र चेंडू त्याला देखील दस्तकडून मस्तक करत 6 धावांसाठी हा आलाय गगन चुंबी गगन भेदी गुडूच्या बॅटमधून षटकार. कमांडीचे मास्टर थँक्यू डीजे मास्टर. इथे मात्र षटकार आलाय, षटकारानं धावफलकावरती धावा बघायला गेल्यात, तब्बल 31 धावसंख्या पाहायला मिळत आहेत. चेंडू क्रमांक मैदानावरतून 3 संपुष्टात आलाय, आणखीन 3 चेंडू येणं बाकी असतील. यावेळेस इथे मात्र पुन्हा एकदा खडे खडे स्ट्रोक पाहायला मिळतोय. गुड्डू आता मात्र थांबायचं नाव घेत नाही आहे. सकाळच्या 17 मध्ये जरूर ऐकलात गुड्डू नावाचा वाघ आता मात्र मैदानावरती गुंगावलाय. आलाय सलगचा 2रा षटकार. कमांडीचे मास्टर इथे मात्र मागच्या सामन्यामध्ये अनुज घरत नावाचं वादळ पाहायला मिळाला आणि या सामन्यामध्ये इथे मात्र निशिकेश भोईर नावाचं वादळ मैदानावरती पाहायला मिळतोय. धावपटलावरती धावा तब्बल 43 धावा. या वेळचा चेंडू देखील मोठा फटका मारायचा होता, तिथे मात्र क्षेत्ररक्षक फंबल झाला आहे आणि त्या चेंडूवरती आल्यात त्या म्हणजे तब्बल 2 धावा.
दोन धावेने इथे मात्र षटक क्रमांक मैदानावरतून दुसरं संपुष्टात आलाय आणि इथे मात्र धावफलकावरती धावायला लागल्या तब्बल 43 धावा. मात्र पहिला सामना गमावल्यानंतर इथे मात्र गुड्डू याची टीम प्लॅनिंग सुरेख पाहायला मिळते आहे. पहिल्या चेंडूवरती चौकार आलाय. आता मात्र धावफलकावरती धावा या तब्बल 49 धावा पाहायला मिळत आहेत. यावेळचा ब्लॉक ऑल लाईनचा चेंडू पाहायला मिळाला. क्रिकेटमधील ब्रह्मास्त्र ज्याला म्हटलं जातं तो चेंडू मैदानावरती पाहायला मिळाला आहे. तब्बल 14 चेंडूंचा खेळ मैदानावरून संपुष्टात आला आहे आणि 50 कम्प्लीट झाली आहे. ती म्हणजे इथे मात्र प्रथम फलंदाजी करताना 50 धावसंख्या धावफलकावरती लागल्या. 4 चेंडू येणं बाकी असतील. आता मात्र स्वतः कर्णधार गोलंदाजच्या मार्कवरती आणि फलंदाजासाठी देखील स्वतः कर्णधार पाहायला मिळतोय. यावेळचा लोअर फुलटॉस चेंडू पाहायला मिळाला आहे. विकेट होण्याची शक्यता जरूर होती आणि इथे मात्र गुड्डूसाठी जरूर जीवनदान मिळाला जातोय. या चेंडूवरती आल्या 2 धावा. ते मात्र जर का झेल टिपला असता तर गुड्डू नावाचं वादळ मैदानावरून शांत झालं असता. पण तसं काय घडलं नाही आहे. आल्या 2 धावा. 2 धावेने धावफलक 52 धावसंख्येवरती जाऊन पोहोचला आहे. तब्बल चेंडू मैदानावरून संपुष्टात आलेत ते म्हणजे 3. आणखीन 3 चेंडू येणं बाकी असतील. यावेळचा चेंडू लोअर फुलटॉस पाहायला मिळतोय आणि इथे मात्र सरळ स्टेट डाऊन दी ग्राउंड चेंडूला पाठवून दिलाय. चेंडूला फिरकावून दिलाय. 6 धावेंसाठी षटकार. कमोडीचे मास्टर फलंदाजी पाहायला मिळते गुड्डूची. एक सामना जरूर पराभूत झाला. तदनंतर इथे मात्र गुड्डू आणि त्याचा साथ देतोय तो म्हणजे फलंदाज अक्षय. हे 2 फलंदाज सेट होऊन आलेत की काय अशा प्रकारची फलंदाजी पाहायला मिळते आहे. तब्बल चेंडू क्रमांक मैदानावरून संपुष्टात आले ते म्हणजे 4 धावफलकावरती धावा आहेत. त्या म्हणजे 59 धावा. यावेळेस पुन्हा एकदा घुटना टेक और तमाशा देख चेंडूला पाठवून दिलाय सीमानी शेपार. 6 धावेंसाठी गगनचुंबी गगनभेदी षटकार. कमांडीचे मास्टर
यांच्याकडून गुड्डू याच्या 50 साठी तब्बल 500 रुपयाचं कॅश प्राईज आलं गेलंय. काय फलंदाजी पाहायला मिळाली गेली मैदानाच्या चौफेर टोलेबाजी करताना पाहायला मिळालाय तो म्हणजे गुड्डू. योगेश दादा यांच्याकडून देखील तब्बल 1000 रुपयाचं कॅश प्राईज आलं गेलंय. काय फलंदाजी पाहायला मिळाली गुड्डूची. मी आधीच म्हटलं होतो जर का गुड्डू मैदानावरती थांबला तर तो मात्र थांबायचं नाव घेणार नाही आहे आणि तशाच प्रकारची फलंदाजी. महेश म्हात्रे टीम ओनर यांच्याकडून देखील गुड्डू याच्यासाठी 500 रुपयाचं कॅश प्राईज आलं गेलंय. आता मात्र बक्षिसांची खैरात खैरात आणि खैरात लागली गेली आहे. काय फलंदाजी पाहायला मिळाली आहे. तब्बल 3 षटकांमध्ये धावफलकावरती धावा बघायला गेलात 71 धावा पाहायला मिळतात. या स्पर्धेतील हायस्ट स्कोर जरूर म्हणावा लागेल. यावेळेस इथे मात्र फटका फसलाय. झेलकाली क्षेत्ररक्षक येतील आणि यावेळेस झेल टिपला जाईल. पहिला ब्रेक थ्रो मैदानावरून अक्षय होईल बाद. पहिल्या चेंडूवरती आता मात्र विकेट आली आहे. धावफलकावरती धावसंख्या बघायला गेला तर तब्बल 71 धावा पाहायला मिळत आहेत. नवीन फलंदाज मैदानावरती कैलास पाहायला मिळत आहेत. इथे मात्र आले आले स्वॅक्से स्वागत हा आलाय पहिला षटकार. कमांड डीजे मास्टर तर फलंदाज कैलास यांच्यासाठी देखील एक सुवर्ण संधी आली आहे. षटकार हॅट्रिकसाठी 500 रुपयाचं कॅश प्राईज आलं गेलंय. ते मात्र बक्षिसांची खैरात खैरात आणि खैरात लागली गेली आहे. तब्बल धावसंख्येचा जर का नजर टाकली धावफलकावरती धावा लागले आहेत 77 धावा. यावेळेस पुन्हा एकदा मोठा फटका लगावलाय. चेंडू आणि क्षेत्ररक्षकाची शर्यत लागली आहे. चेंडू शर्यत जिंकलाय. चेंडू चाललाय सीमा पार हा आलाय दणदणीत खणखणीत चौकार. कमांड इज ए मास्टर. थँक्यू डीजे मास्टर. इथे मात्र मैदानावरती धावांचा पाऊस पाऊस आणि पाऊस पडला जातोय. तब्बल 81 धावा या धावफलकावरती. यावेळच्या चेंडूवरती मोठा फटका सजवला. तिथे मात्र क्षेत्ररक्षक तैनात आहे. एक धाव तर आली आहे आणि एका धावेवरती समाधान मानला गेलाय आणि धावफलकावरती धावा तब्बल 82 धावा. शेवटचा या षटकातील चेंडू बघायला गेलात तर 2 असतील. आता मात्र स्ट्राईक एंडवरती गुड्डू पाहायला मिळेल. यावेळचा चेंडू आता मात्र पंच आमच्याकडे वळतात. लेग स्टिक सोडून जाणारा चेंडू पाहायला मिळतोय. अवांतर धाव इथे मात्र जोडली जाईल. एका धावेनं धावफलक पुढे जाईल तो म्हणजे 83 धावसंख्येवरती. शेवटचे 8 चेंडू येणं बाकी असतील. पाहूयात या स्पर्धेतली 100 धावसंख्या कम्प्लीट केली जाईल का. यावेळेस पुन्हा एकदा मोठा फटका सजवला आहे. गुड्डूच्या बॅट मधून सुमधुर आवाज. चेंडू चाईल सीमारेषा पार बॉर्डर लाईनच्या बाहेर 6 धावेंसाठी.
शेवटचा एक चेंडू या षटकात दिल्यानं बाकी असेल धाव फलकावरती धावा या तब्बल 89 धावसंख्या पाहायला मिळत आहेत. यावेळच्या चेंडूवरती देखील चेंडू चाललाय सीमारेषा पार, तब्बल धावसंख्या पाहायला मिळतील त्या म्हणजे 95 धावा. काय फलंदाजी पाहायला मिळते गुड्डू, याची फलंदाजी आवडली असेल तर एकदा जोरदार टाळ्या व्हायला काय हरकत नाही आहे. मैदानाच्या चौफेर टोलेबाजी करताना पाहायला मिळतोय तो म्हणजे फलंदाज गुड्डू. तर 4 षटकांचा खेळ संपलाय, ज्या फलकावरती धावा आहेत त्या म्हणजे 95. तर जाऊया डीजे मास्टर यांच्याकडे, ऐकूयात एक सुमधुर संगीत. ही स्पर्धा जर का बघायला गेल्यात तर तब्बल 4 वर्ष ही स्पर्धा पाहायला मिळतोय आणि हा चौथा वर्ष आणि त्या चौथ्या वर्षामध्ये ही पहिली हायेस्ट स्कोर पाहायला मिळतोय तो म्हणजे या स्पर्धेतला तब्बल 95 धावा पाहायला मिळत आहेत त्या म्हणजे 4 षटकांमध्ये. शेवटच्या षटकासाठी गोलंदाज पाहायला मिळेल तो म्हणजे जतीन घरत पाहायला मिळेल स्ट्राईक अँड वरती. फलंदाज कैलास जरूर पाहायला मिळाले आणि इथे मात्र चेंडू 1 बाउन्स 2 बाउन्स चाललाय सीमा पार, हा येईल चौकार. आता मात्र स्कोरिंग लेवल पाहायला मिळतोय, तब्बल 99 धावसंख्या पाहायला मिळत आहेत, आणखीन 5 चेंडू येणं बाकी असतील. आता मात्र धावांचा पाऊस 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 आणि पाऊस पडला जातोय. मैदानावरती गुड्डू नावाचं वादळ जरूर घुंगावला तदनंतर त्याला साथ देतोय तो म्हणजे फुलंदाज कैलास, जरूर पाहायला मिळत आहेत. दुसरा चेंडू या षटकातील. यावेळेस पुन्हा एकदा बॅट मधून सुमधुर आवाज, चेंडू जाईल सीमारेषा पार. या स्पर्धेतला पहिला इथे मात्र हा संघ ठरला आहे ज्यानं 100 धावा देखील क्रॉस केल्या, तब्बल धावफलकावरती धावा 105 पाहायला मिळत आहेत. कमांड डीजे मास्टर. थँक यू डीजे मास्टर. हे दोन फलंदाज मैदानावरती सांगून देत आहेत की ही दोस्ती तुटायची नाही, हे दोन फलंदाज मैदानावरून दोस्ती तोडायचं नाव घेत नाही आहेत. दोन चेंडूंवरती दोन मोठे फटके आलेत, दा फलकावरती धावा या तब्बल 105 धावा पाहायला मिळत आहेत. यावेळच्या चेंडूवरती डायरेक्ट हिट करायची होती, तसं काय घडलं नाही आहे. डायरेक्ट हिट झाली असती तर जरूर काम तमाम झाला असता, तसं काय घडत नाही आहे. आली एकरी धाव. तब्बल 3 चेंडूंच्या समाप्तीनंतर धावफलकावरती धावा 106 पाहायला मिळत आहेत. यावेळचा चेंडू गुड्डूच्या बॅटमधून सुमधुर आवाज, चेंडू पुन्हा एकदा जाईल 6 धाव्यांसाठी बॉर्डरलाईनच्या बाहेर, 6 धाव्यांसाठी षटकार. तब्बल 4 षटकार पाहायला मिळत आहेत गुड्डूच्या बॅट मधून, सलग 4 षटकार लगवलेत. पाहुयात पाचवा लगावला जाईल का. यावेळेस फटका फसला आहे, झेल होण्याची शक्यता आहे. झेलखाली क्षेत्ररक्षक तिथे कोणीही नाही आहे. चेंडू नोमॅन्स लँड मध्ये ट्रॅव्हल झालाय आणि तब्बल या चेंडूवरती आल्यात 2 धावा. 2 धावेने धाव फलक पुढे चाललाय तो म्हणजे तब्बल 114 या धावसंख्येवरती. असं वाटतंय की इथे मात्र रायगड प्रीमियर लीगची स्पर्धा मैदानावरती आहे की काय, अशा प्रकारचा खेळ गुड्डूच्या माध्यमातून केला जातोय. यावेळेस इथे मात्र फटका सजवला आहे, चेंडू चाललाय
सीमा रेषा पार हा आलाय आउट ऑफ दी पार्क, गगनचुंबी गगनभेदी षटकार 120 धावा उभारल्यात विजयासाठी, करायच्यात 121. तदनंतर जाऊयात यानंतरच्या आवाजामध्ये बदलाव असेल ते म्हणजे माझे साथी समालोचक मित्र अर्थातच बोरकार गावाचे समालोचक देवजी डाकी सर यांच्याकडे बोलतोय. धन्यवाद. मच मागच्या सत्रामध्ये आवाज ऐकला तो शंतनू, एक उभरता समालोचक म्हणून त्यांच्याकडे सातत्यानं पाहिलं जात आहे. सामन्याचा विचार केला तर पूर्वार्ध गाजवला फलंदाजाने, तब्बल धावसंख्या कुठल्या 5 षटकांचा आपण विचार केला, 120 धावसंख्या, त्यामध्ये गुड्डू 16 चेंडू 78 धावा, वॉट अ नॉक, अप्रतिम फलंदाजी पाहिली आपण गुड्डूच्या माध्यमातून. 10 षटकार, 120 धावसंख्या म्हणजे पॉवर प्ले मध्ये तुम्हाला किमान 45-50 ह्या जमवाव्या लागतील. थोडस स्पीडअप करा, चला विनंती करतोय. 5 षटकांची मॅच ठेवलेली आहे, त्यामुळे आयोजकांना पुन्हा एकदा विनंती करतोय यानंतरचा मॅचेस सुद्धा आपण निर्णय घ्या 5 षटकांचा किंवा 4 षटकांचा ठेवायचा द्या, कारण प्रत्येक संघाला 2-2 मॅचेस झाल्यावर आपण 4 षटकांचा ठेवू शकतो, वेळेअभावी निर्णय घ्यावे लागतात. हे दोन फलंदाज मैदानामध्ये, स्वतः अनुज आता मात्र सलामीसाठी आलेला आहे, कारण त्याला माहीत आहे ही मॅच जिंकली तर आणखी मजबूत होऊन जाऊ आपण या स्पर्धेमध्ये, आणि टार्गेट भलं मोठं आहे. या दोन गोष्टी उराशी मनाशी बाळगून खऱ्या अर्थानं निर्णय घेतलाय सलामीला येण्याचा. रायगड टेनिस क्रिकेटच्या माध्यमातून ही स्पर्धा लाईव्ह कव्हरेज केली जाते, 2 कॅमेऱ्यांच्या माध्यमातून ही स्पर्धा आपण लाईव्ह कव्हरेजच्या माध्यमातून पाहतोय. यूट्यूब वाहिनीवर नक्कीच जा, रायगड टेनिस क्रिकेटला सर्च मारा आणि सबस्क्राईब नक्कीच करा, कारण उत्तम दर्जाची क्वालिटी, अतिशय चांगली क्लिअरिटी, हे दुय्यम मिश्रण असलेलं त्यांचं खऱ्या अर्थानं ब्रीदवाक्य आहे. अतिशय चांगली क्लॅरिटी पाहायला मिळते आपल्याला,
घर बसल्या प्रेक्षक वर्ग सुद्धा जोडलेले आहेत, त्या प्रेक्षक मायबापाचं सुद्धा या स्पर्धेच्या वतीनं, अर्थातच नवीन सेवा प्रीमियर लीग पर्व चौथं 2024 चौथ्या पर्वामध्ये प्रवेश करतो आपण. आणि अजूनपर्यंतचा आपण विचार केला प्रीमियर लीगचा इतिहासचा, तर हा हायस्ट स्कोर आहे. म्हणजे चौथ्या पर्वामध्ये 2024 क्रिकेटमध्ये बरंच काही घडलं. पहिलं षटक हाताळणार गोलंदाज अक्षय, स्ट्राईक एंडला अनुज, नॉन स्ट्राईक एंडला खेळाडू सुमित पाहतो आपण. अनुज आणि सुमित, अनुज आणि सुमित, अनुज आणि सुमित सलामीची जोडी. मॅच ऑन, 120 धावसंख्येचा टार्गेट. पहिला बॉल उलटॉस बॉल होता, आडव्या बॅटनं फटका सजवला, अवघी सिंगल पाहायला मिळेल. खेळाडू आहेत त्या ठिकाणी 121 आव्हान, मोठं आव्हान आहे, खूप मोठं आव्हान, 100 वरती आव्हान म्हणजे. आणि त्यामध्ये आणखीन 21 धावसंख्या, आता मात्र 120 धावसंख्या अजूनही हव्या आहेत. 29 बॉल, 120 धावा बनवू शकतात 100%. जर प्रतिस्पर्धी संघ बनवू शकतो, वाय नॉट मी, आम्ही का नाही, हा प्रश्न स्वतःला विचारून बघा. स्वतःतला आत्मविश्वास जागा करा, एक पॉझिटिव्ह माइंडनी क्रिकेटिंग स्ट्रोक खेळावे लागतील तुम्हाला. चेंडूला मिडलला घ्यावा लागेल, वेळ कमी आहे सेट होण्यासाठी. पहिला चेंडू फेस करणार सुमित, तो चांगला चेंडू आता. फुलर यांचा बॉल, क्षेत्ररक्षण चांगलं झालंय, काही धावसंख्या नक्कीच अडवल्या जातील. अवघी सिंगल पाहायला मिळतो दोन खेळाडूच्या माध्यमातून, दोघांचंही स्वतःचं खातं खोललं जातोय. 1-1 स्वरूपानं संघाला नेऊन ठेवलंय. दोन बिनबाद, दोन अशी धावसंख्या. टक्स अँड मीट ब्लास्टर या ठिकाणी पाहतो आपण संघ. गोलंदाजी करणार आणि फलंदाजीसाठी संघ आपण पाहतोय. गणेश कृपा, ओव्हरपिच बॉल, फटका फसला जातोय, परंतु इन साइड आउटचा फटका, मिड ऑफच्या क्षेत्ररक्षकाला क्लिअर करून चेंडू हवेमध्ये नक्कीच होता, परंतु नो मॅन्स लँड. अवघ्या दोन धावा, सिंगल डबलने काहीच फरक पडणार नाही. गोलंदाजी करणाऱ्या क्षेत्ररक्षकांना मित्र म्हणेन, परंतु एखादा मोठा फटका लगावाच लागेल. 25 ही सरासरी किमान आहे, त्यामुळे तुम्हाला तीन मोठे फटके शोधावीच लागतील. रिक्वायर रन रेट आणखीन वाढत चाललाय. हो, चांगला चेंडू होता, हिटिंग झोनच्या अगोदर चेंडू आपण पाहतोय. खऱ्या अर्थानं स्टान्स बनवला होता खेळाडून, मिड विकेट आणि लॉंग ऑनच्या रिझनमध्ये खेळण्याचं मनसुबे पाहिले आपण. तदनंतर मात्र चेंडूची थोडीशी लेंथ होती, ती खेचली लेंथ, आणि पर्यायी मात्र मिडलला चेंडू लागत नाही. डॉट बॉल पाहतो आपण, पहिला डॉट बॉल या इनिंगमधला. अक्षय, आणखीन एक स्लोवर बॉल पाहतो आपण, गॅपमध्ये चेंडू, मिड विकेटच्या रिझनमध्ये त्याचं ह्यूज गॅप देय, त्याच गॅपमध्ये चेंडूला पाठवलाय 4 धावा. आठ धावसंख्या, डीजे विनंती असेल काहीतरी समजेल असे गाणे लावा. 8 धावसंख्या पाहतो धावपटलावर. ओ, फुल टॉस बॉल फेकवून दिला बॅकवूड स्क्वेअर लेगच्या रिझन मध्ये आणि फाईन लेगच्या मधोमध तिसऱ्या पंचांची, येस नक्कीच तिसऱ्या पंचांवर मागणी केलेली आहे. प्रेफर केलंय, येस बीमर बॉल आहे की नाही याची पुष्टता होईल. बीमर नो बॉल, ऑलमोस्ट वेस्टच्या वरती कमरेच्या, मी तर म्हणेन चेस्टवर बॉल येत होता. त्यामुळे जरी बॉल सोडला असता, यष्ट्यांच्या वरून निघाला असता,
आणि आमच्या ऑपरेटर ऋतिक पाटील यांना या ठिकाणी पाहिलं. खऱ्या अर्थानं ऋतिक दादा, ही हायलाईट लाईव्ह सुद्धा होती, त्यामुळे स्पष्ट निर्णय होता, पारदर्शक निर्णय पाहायला मिळतोय. रायगड टेनिस क्रिकेट म्हणूनच म्हटलं, नक्कीच युट्यूबवर जा, लगेच सबस्क्रिप्शन करा. आपण फ्री हिटचा बॉल जास्त काय डॅमेज झालं नाहीये, हाफ ट्रॅकर बॉल होता, उचली घेणारा चेंडू, हलकस फंबल, अवघी सिंगल. मॅच सोडायचे नाही आहे अनुज, मागच्या मॅचमध्ये तुम्ही अफलातून फलंदाजी केली, या मॅचमध्ये मात्र पहिलं षटक संपुष्टात आणि धावसंख्या पाहतो आपण 16 धावसंख्या, अजूनही बॅकफूटला आहात तुम्ही. 8-9 धावसंख्येने किमान पहिल्या षटकामध्ये बॅकफूटला आहात. इट इज अ पॉसिबल, नक्कीच होऊ शकतोय, फलंदाजी चांगली करावी लागेल तुम्हाला. चला थोडंसं स्पीडअप करा, टीम मिटिंग्स पंच घेऊन नका देऊ प्लीज, टीम मिटिंग्स घेऊन नका. म्हणूनच आयोजकांना मी विनंती करत होतो मागासपासनं, सामने विचारपूर्वक खेळवा तुम्ही. 5 षटकांची मॅच, त्यानंतर टाइमपासचे आणखी 10 मिनिटं ती ॲड करत जा प्लीज तुम्ही. बीमरसाठी खऱ्या अर्थानं पाहतोय रिव्ह्यू खेळाडूंना नसणार आहेत, याची दखल घ्या. पंच निर्णय रिव्ह्यू घेऊ शकता तुम्ही. एस पंच निर्णय तुम्ही घ्या रिव्ह्यू, अंपायर खेळाडूंना रिव्ह्यू नसणार आहेत. आणि ऑन फील्ड जर तुम्हाला डिसिजन देता आला तरी सुद्धा चालेल, सॉफ्ट सिग्नल तुमचा इम्पॉर्टंट असणार आहे, याची कृपया दखल घ्या. पंच अंपायर तुम्हाला विनंती करतोय. नवीन गोलंदाज दुसरं षटक हाताळण्यासाठी स्वतः संघ नाईक गुड्डू येतोय. काही अडथळा आहे आम्हाला, त्यामुळे गोलंदाज दिसत नव्हता आम्हाला. खेळाडू अक्षरशः बसला होता. लाईव्ह आहेत मित्रा, लक्ष ठेवा जरा. ओ फटका इथे मात्र हवेत आहे, खेळाडू आहेत त्या ठिकाणी. नो चान्स फॉर द फिल्डर, स्टक टू द साइड स्क्रीन. पहिल्याच चेंडूवर गुड्डूचं केलंय स्वागत, अगदी स्वॅगनं ठोकलाय षटकार. धावा, 99 धावसंख्येची अजूनही गरज विजयासाठी. फुलटॉस बॉल होता, फुलटॉस बॉल. आणि या मॅच मध्ये गोलंदाजी टेस्टिंग होणार आहे. जर या मॅच मध्ये तुम्ही चांगली गोलंदाजी करू शकला नाही ना, तर प्रश्नचिन्ह तुमच्यावर खूप उठले जातील, कारण बऱ्याच धावा आहेत. पहिला चेंडू षटकार पाहिला, दुसरा चेंडू वाईट. पुन्हा एकदा गोलंदाजीला सुरुवात करणार गुड्डू. निशिकेत फुलटॉस बॉल फेकून दिला चेंडूला, लॉंग ऑन आणि अगदी कवकर्णच्या मधोमध ठोकलाय, मात्र बॅक टू बॅक हा दुसरा षटकार. तुमचे हे दोन मात्र आय कॅन अंडरस्टँड गुड्डू, एक गाव अकरा खेळाडूमध्ये गोलंदाजी करत नाही मात्र वाटते, आणि पार्ट टाइम कदाचित करत असेल, त्यामुळे ही गोष्ट स्वाभाविक आहे. मग गुड्डूच्या बाबतीनं स्लोवर बॉल फेकला होता, फुलर लेनचा बॉल होता, गती परिवर्तन केलं होतं. कावकर्णच्या रिझर्वमध्ये क्षेत्ररक्षण चांगलं झालंय, फेकी त्याहून चांगली विकेट्स, काहीही गरज नव्हती अनुज, खराब कॉलिंग पोझिशन आणि ते मात्र धावचित खेळाडू होईल बाद. क्या बात आहे, अप्रतिम संगीत आपण ऐकलं डीजेच्या माध्यमातून. आपलं सुद्धा कौतुक करेन डीजे, चांगलं संगीत सकाळपासून छत्रपती शिवाजी महाराज, त्यानंतर ग्रामदेवता शांती सुराईचं संगीत,
पुन्हा एकदा छत्रपती शिवाजी महाराज दुपारच्या सत्रामध्ये थोडंसं व्हॅलेंटाईन डेचा महिना चालू आहे, त्यामुळे लव्ह सॉंग, त्यानंतर पुन्हा एकदा बैलगाडा शर्यत, पुन्हा एकदा इक्विरायचं संगीत. परंतु मैदानाचा आपण विचार केला ना, तर ही दुसरी धाव खरंच घेणं गरजेचं होतं काय? समजू शकतो आम्ही, धावसंख्येचा डोंगर आहे, डोंगर पोखरून तुम्हाला रस्ता बनवायचा आहे विजयाचा. परंतु आपल्या साथीदाराला गमवून हे थोडंसं विचारपूर्वक करावं लागेल. नक्कीच निर्णय कदाचित चुकला हे स्वतः कॅप्टनला सुद्धा माहिती आहे. दुसरी धाव होणं गरजेचं नव्हती, फेकी चांगली झाली. एका टप्प्यानंच फेकी होणे होती ही खऱ्या अर्थानं, कारण टप्प्यानं ज्या ज्यावेळी फेकी होती आणि फ्लॅट थ्रो होता, अगदी यष्ट्यांचा जवळ होता, सगळं काही चांगलं झालं. कीपर सांगते खऱ्या अर्थानं शॉर्ट फाईनलचा खेळाडूला अजिबात हलत नाही. कीपर सांगून सुद्धा मी इथेच थांबेन. नवीन खेळाडू वनडाऊनसाठी मैदानात शिवम येतोय. डान्सिंग डाऊन द विकेट्स ओव्हर द कव्हर, इन साइड आउटचा फटका, गफ्टेड कव्हरच्या माध्यमातून येतोय मात्र चौकार. लाजवाब, पावणे 400 वर्ष होऊन गेलेत अजूनही नाव मुखात, आणि याच महिन्यामध्ये राजांचा गौरव केला जाईल. यावेळी मात्र छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतलं आणि इथे मात्र मिसफील्ड का होईना, माध्यमातून ठोकलाय मात्र आणखीन एक दर्जेदार षटकार. फेब्रुवारी, 19 फेब्रुवारीची वाट सगळीच पाहतो. 14 फेब्रुवारीची वाट खऱ्या अर्थानं मित्र सातत्याने म्हणतो कार्टी बघत असतात, आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं खरे भक्त 19 फेब्रुवारीची वाट पाहतात. परंतु इथे लवर फुल टॉस बॉल, आणखीन एक ताकदीचा फटका, व्हॉट अ शॉट, स्टँड अँड डिलिव्हर, हाय अँड हँडसम येतोय मात्र षटकार.
निश्चित बॅटच्या रडारमध्ये सुद्धा हा चेंडू आला नाही. प्रत्येक चेंडू महत्त्वाचा आहे, एव्हरी बॉल नाव इम्पॉर्टंट. प्रत्येक चेंडू हा महत्त्वाचा आहे. अनुजला माहिती आहे, ही नो दॅट की आपण काय मिस केलंय. परंतु आता मात्र अनुजनं कदाचित सांगितलं आता शिवमला, मोठा फटका खेचा तुम्ही. कदाचित आता परमिशन दिली आपल्या साथीदाराला की मोठा फटका शोधा, जर चेंडू आला रडारमध्ये फेकून द्या बॉलला. हे कदाचित सांगितलं की काय धावसंख्या पाहतो आपण धावपटलावर. तिसरं षडक प्रगतीपथावर 48 रन्स, 48 धावा, गुड बॅटिंग, चांगली फलंदाजी पाहायला मिळते. स्लोअर बॉल आणि इथे मात्र डॉट बॉल फेकला जातोय. एक्स्ट्रा सफल झाला होता खेळाडू, पॉपिंग क्रीजचा वापर नक्कीच केला होता. बॅकवर्ड स्क्वेअर लेग आणि फाईन लेगचं क्षेत्र क्लिअर करायचं मनसुबे फेटाळले या ठिकाणी गोलंदाजच्या माध्यमातून. डॉट बॉल, धावसंख्या स्थिर. पुढच्या मॅचसाठी या सला दोन्ही संघांना विनंती करतोय. आराध्य 11 त्यांच्या विपक्ष सेवा इंडियन्स. दोन्ही संघाचा संघनायकाला पुकार दिला जातो. लगेचच या प्लीज, मोठा फटका येईल का. स्लोवर बॉल, स्टँड अँड डिलिव्हर, अफलातून टायमिंग, लाजवाब, मिडल ऑफ द बॅट आणि फेकून दिला काउ कॉर्नरच्या डोक्यावरून. ठोकलाय षटकार. या ठिकाणी मात्र षटकार ठोकला जातोय. चांगली फलंदाजी, गुड कॅप्टन्सी, अनुजचं कौतुक करेन. मगाशीच म्हटलं मी, पहा नॉन स्ट्राईक एंडला आहात ना, तुम्ही द्या, तुम्ही परमिशन द्या खेळाडूला फ्री माइंडेड खेळण्याची. ओ यावेळी मात्र रडार मध्ये बॉल होता. अनुज घरत आणि संपूर्ण टीम साठी पाहतोय. बोरखार गावातील एक उत्कृष्ट गोलंदाज अमित ठाकूर यांच्याकडनं खूप साऱ्या शुभेच्छा येतात. अमित ठाकूर एक आक्रमक गोलंदाज, त्याच्याकडनं खूप साऱ्या शुभेच्छा. बोरखार गावातील स्ट्राईक बॉलर म्हणून ज्याची ओळख. स्ट्राईक एंडला खेळाडू, स्लोवर बॉल होता, यॉर्कर करून घेतला. अनुजने धाव नाही घेतली, स्ट्राईक हवी आहे अनुजला. कॅप्टन आहेत त्या ठिकाणी. सेन्सेबल क्रिकेट पाहायला मिळतोय. मोठा फटका खेचण्याची गरज होती, अनुज सांगतोय. धावसंख्या 3 षटकाची समाप्ती, 54 धावा, 54 रन्स. 54 धावा म्हणजेच 66 धावसंख्येची अजूनही गरज. आपल्या शुभेच्छा नक्कीच कबूल. मॅच कडे जाऊया, बॅक टू द क्रिकेट. 12 चेंडू, 67 धावसंख्येची गरज. तब्बल आपण विचार केला, षटकारांचा पाऊस ठोकावा लागेल. अनुज आहे अजूनपर्यंत, सगळं काही पॉसिबल आहे. आराध्य 11 पुन्हा एकदा योगेश दादांनी, सुरेश दादा पाटील यांच्याकडनं सुवर्ण संधी आहे. पहा अनुजची विकेट जर घेतलीत तर तुमच्यासाठी कॅश प्राइज आहे तब्बल 500 रुपयाचं. सुवर्ण संधी आहे, अनुजची विकेट्स घ्या, 500 रुपये मिळवा. आणि विकेट्स येऊ शकते या षटकामध्ये, कारण अनुज मोठ्या फटक्यांसाठी जाणार. त्यामुळं एक चेंडू चांगला फेकायचा आहे तुम्हाला. विकेट्स महत्वाची आहे. 12 चेंडू, 67 धावा. स्पीडअप करा गुड्डू, थोडासा स्पीडअप करा प्लीज. आपण
पुढचा सामना सुद्धा 5 षटकांचा असेल, याची दखल घ्या. 12 चेंडू 67 धाव संख्या, 67 रन्स ऑन रिक्वायर्ड, स्टील 12 बॉल रिमेनिंग. ही विज गो. ओ क्लीन बोल्ड, दांडी गोल केली, क्या बात है. पहिला चेंडू त्रिफळाची बाद, बॅट्समन बॅक टू द पवेलियन. फलंदाजावर नसून फलंदाजांवर होता, बिकॉज धावसंख्येचा डोंगर आपण रिक्वायर्ड रन रेट जर बघायला गेलो ना तर 33-34 घरामध्ये होता, आणि आता तर 36 वरती आहे. प्रत्येक चेंडू मागे आता जर एखाद दुसरा बॉल आणखीन डॉट झाला ना तर मात्र वाटते प्रत्येक चेंडू मागे षटकारची गरज येईल. मॅच अडकत चालली, मॅच आणखीन हार्ड होत चाललेली आहे. इन ॲट 4 चौथ्या क्रमांकावर खेळाडू जतीन येतोय. जतीन आहे, मागच्या मॅचमध्ये सलामीसाठी आला होता खेळाडू. आता चौथ्या क्रमांकावर कठीण आहे परंतु अशक्य नाही, कठीण आहे अशक्य नाही. धावसंख्या बऱ्याचसा खर्च केल्यात त्यामुळे आता अवघड झालंय. पहा, चला स्पीडअप करा प्लीज गुड्डू, थोडासा आता स्पीडअप करा. दुसरा चेंडू, हाफ ट्रॅकर बॉल, इन साइड आउट खेळण्याचा प्रयत्न. इट्स अ व्हाइट बॉल मध्ये अंपायर सिग्नल. पुन्हा चेंडू फेकावा लागेल, पुन्हा रनअप घ्यावा लागेल, पुन्हा चेंडू फेकावा लागेल. खराब बॉल आहे हा. 11 चेंडू 66 धावा सगळे षटकार, 11 × 6. ओ इथे मात्र डॉट बॉल, क्या बात आहे. 500 रुपयाचा कॅश प्राइज मिळालेला आहे, लावलं होतं कॅश प्राईज अनुजच्या विकेटसाठी, आणि पहिल्या चेंडूवर विकेटचा निशाणा. फर्निचर डिस्ट्रॉय केलं गोलंदाजानं, आणि महत्वाचा खेळाडूची अपोजिशन कॅप्टन्सला मात्र परतीचा रस्ता दाखवला. नाव आहे गोलंदाज. आणखीन एक डॉट बॉल. विश्वास दाखवला, पहा गुड्डूनं विश्वास दाखवला. हा आत्मविश्वास बोलतो तुमचा, बॉडी लँग्वेज दाखवतोय तुम्ही कोणत्या कॉन्फिडन्समध्ये आहात. हे गोलंदाज अगदी त्याच्या टप्प्यावर सुद्धा सांगून जातोय. चांगली गोलंदाजी पाहायला मिळते आपल्याला या गोलंदाजच्या माध्यमातून. अजूनपर्यंत लॉफ्टेड फटका पाहायला मिळतोय स्ट्रेट टू द एक्स्ट्रा कव्हर. त्या ठिकाणी खेळाडू आहेत, फेकी चांगली झाली, अवघी सिंगल. आता मात्र मॅच इथे मात्र आणखीन टफ होत चालली. हळूहळू हळूहळू का होईना, मॅच वाळूसारखी हातातून निसटत चालली अनुजच्या संघाच्या. आणखीन एक मोठा फटका लगावण्याचा प्रयत्न, आणखीन एक डॉट बॉल फेस करतोय फलंदाज. आपण विचार केला सध्या शिवम आहे ऑन स्ट्राईकला, शिवम आणि जतीन. पहिला खेळाडू बाद झाला धावचित, आपण सुमित पाहिलं, कॉलिंग पोझिशन खराब, फटका फसला जातोय. हवे चेंडू आहे, क्षेत्ररक्षक आहेत त्या ठिकाणी, क्लिअर केलं जातोय. मात्र असं वाटलं नव्हतं फटका लगावल्यानंतर, मिड ऑफ द बॅट झालं नव्हतं, परंतु ताकद एवढी लावली होती की लॉंग आजच्या क्षेत्ररक्षकाला क्लिअर केलाय आणि लावलाय षटकार. मात्र अवघे शेवटचे 6 चेंडू म्हणजेच शेवटचं षटक प्रगतीपथावर, आणि विजयासाठी 6 चेंडू. अजूनपर्यंत आपण विचार केला विजयासाठी धावसंख्या 59, कधी कधी 5 षटकामध्ये होत नाही, तर या 6 चेंडूमध्ये बनवायच्या आहेत. मॅथमॅटिकली विचार केला इम्पॉसिबल आहे, गणिताच्या भाषेमध्ये विचार केला तर अशक्य. शेवटचं षटक दिलंय मात्र कैलास मात्रेला, मगाशी सुद्धा त्याने षटक. रोहित रॉय आहे. मला तरी असं वाटतंय, माझं प्राथमिक मत मी या ठिकाणी मांडतोय, तुमचे पुढच्या सामन्यामध्ये गोलंदाज आहेत त्यांना गोलंदाजी देणं गरजेचं आहे. आता
पार्ट टाइम काढणं आय डोंट थिंक सो इट्स अ करेक्ट डिसिजन, मला वाटत नाही. परंतु कॅप्टन आहे, शेवटचा निर्णय हा कर्णधाराचा असतो. ऑन फील्डवर म्हणतो मी, रोहित आउटसाइड ऑफ स्टंप, पहिला चेंडू पाहतो आपण. पंचांकडनं दाद मागितली होती, परंतु इट्स अ डॉट बॉल पाहतो आपण. रोहित, कदाचित रोहितला पुढच्या सामन्यामध्ये षटक द्यायचं असेल असं वाटू शकते मला. ही गेम प्लॅनिंग असू शकतोय. रनअप चांगला आहे, रनअप चांगला आहे. कदाचित रोहितला अगोदर सुद्धा बोलवलं असतंय. रिव्हर्स अटेम, फटका चांगला आहे, अगदी आमच्या अतिथी कक्षावर. वन बाउन्स ओव्हर द रो, चौकार. सरळ बॅटनं पहा काय होत नव्हता, तर आडवे बॅट करून बघितले आणि त्याच्यामध्ये तर चक्क सक्सेसफुल ठरला हा खेळाडू. चौकार ठोकला जातोय, आणखीन एक रिव्हर्स शॉट येईल की काय. स्टान्स थोडासा वेगळा आहे, येस रिव्हर्स अटेम करण्याचा प्रयत्न. कुठला चेंडू अवंतर मागत्या फलंदाज. येस इट्स अ वाईट बॉल, कारण तुम्ही मात्र चेंडूच्या लाईनपर्यंतच येत नाही. सरळ सरळ हा चेंडू आपण पाहतोय, वाईट जाऊन देणं होतं परंतु तरी सुद्धा छेडखाणी करण्याचा प्रयत्न पाहिला आपण बॅट्समनच्या माध्यमातून. आणखीन एक मोठा फटका येईल काय. ओ पुन्हा येतात रिव्हर्स अटेम. इथे मात्र क्षेत्ररक्षक काय करत होता, परत मारू नका असा ट्रॉफीवर फटका. बॅट्समनला विनंती आहे, ट्रॉफी महत्वाची आहे आणि इथे मात्र क्षेत्ररक्षकाने काय केलं. यस डीजे, जतीन एक मोठा फटका खेळायचा तुम्हाला. आणखीन एक रिव्हर्स, आणखीन एक रिव्हर्स फटका फटका आणि आणखीन एक चौकार. एक वैशिष्ट्य आहे, कधी कधी असा खेळाडू टीम मध्ये असतो ना ज्याचा वर्षभर क्रिकेटशी काही संबंध नसतो, खेळाला सोडा मॅच बघायला नसतो आणि तो वर्षात ना आपल्याला मैदानामध्ये दिसतोय. त्यावेळी त्याच्याकडनं सुद्धा अपेक्षा लावतात, बाबा झेल घे, कसं होणार ती गोष्ट. हे प्रीमियर लीगचं वैशिष्ट्य पाहतोय. आणखीन एक रिव्हर्स अटेम, शेवटचा चेंडू आहे. सरळ बॅटने खेळणार का रिव्हर्स. जतीन लास्ट बॉल ऑफ द इनिंग, सरळ बॅटनं लोअर फुलटॉस बॉल, चौकार ठोकला जातो. येस डीजे, गुड्डू